आपल्याला पोहायला जायचं ना, म्हणून आपण चाललोय विरू, पोहायच्या विरू. तू चलते का पाय पाय? हां, छान आहे रस्ता, मऊ मऊ आहे बघ ना. चल मग मी शूटिंग करतो तुझी, वाव वाव करू. तू जाते काय पाण्यात? आता आपण चाललोय विरू पोहायला यायचं इकडं. आता उतला इकडं. हा चल पुढे, चल चल, पाणी मागाय पुढे. असं दे मुंगे, चल ये ये इकडे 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 नाशी. इथं उभे राहा, इथं तुला पाणी बघायचं ना, इथं उभे राहा, इथं उभे राहा, इथं ये बघ, इथं उभे राहा. ये हां, संध्याकाळची कोणाची पोरगी बबडीची आहे का? बबडीची आहे का? मग कोणाची? पांडुरंगाची. मग हो ना हो.